गुड इव्हिनिंग स्टुडंट्स. तर आज आपण या ठिकाणी द्वितीय सत्रातील 9वीच्या पाठाला सुरुवात करतो आहे. अतिशय इम्पॉर्टंट चॅप्टर आहे 10वीच्या दृष्टीने आणि 11वी-12वीच्या दृष्टीने सुद्धा. चॅप्टरचं नाव आहे सर्कल. लेट्स रिकॉलमध्ये आपण आत्तापर्यंत बऱ्याच वेळेस पाहिलेलं आहे की कंपोनंट्स ऑफ द सर्कल, म्हणजे थोडक्यामध्ये जसे आपल्याला अवयव असतात तसे सर्कलचे पार्ट्स. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सर्कल बाबतीत आपल्याला या चॅप्टरमध्ये पाहायचे सगळ्यात पहिले. त्याच्यानंतर प्रॉपर्टी ऑफ कॉर्ड ऑफ द सर्कल, काही थेरम आहेत, इन सर्कलबद्दल पाहायचे आणि सर्कम सर्कलबद्दल. ओके, सो लेट्स रिकॉलमध्ये आपल्याला एक फिगर दिलेली आहे. ज्या फिगरमध्ये सर्कल आहे एक सेंटर पी असलेला. विथ रेफरन्स दिस फिगर आपल्याला हा टेबल जो दिलेला आहे तो कंप्लीट करायचा आहे. आता या ठिकाणी कॉर्डचं नाव लिहायचं आहे. सो आपण लिहू शकतो या ठिकाणी कॉर्ड. इथं बी सी ही कॉर्ड आहे, सेगमेंट बी सी. ओके, आणि ॲक्च्युली डी सी सुद्धा कॉर्ड आहे, त्याला आपण या ठिकाणी डायमीटर म्हणतो आहे. इथं पी ए जी आहे ती रेडियस आहे. पी एला काय म्हणता येईल आपल्याला, रेडियस. ओके, आणि डायमीटर सेगमेंट सी डी ही डायमीटर आहे. रेडियसमध्ये परत पी सीला रेडियस म्हणू शकतो आपण. सेगमेंट पी सी ही सुद्धा रेडियस आहे, पी डी सुद्धा रेडियस आहे. आणि पॉईंट पी हा सेंटर आहे आणि सेंट्रल अँगल या ठिकाणी 2 आहेत. अँगल पी सी आहे, अँगल ए पी डी आहे. तर सी पी ए त्यांनी दिलेला आहे, हा पण सेंट्रल अँगलच आहे. ओके, आणि या ठिकाणी आपण लिहूया अँगल ए पी डी. ए पी डी हे सेंट्रल अँगल या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, बरोबर. सो अशा पद्धतीनं आपण हा टेबल कंप्लीट केलेला आहे आणि आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. आता सर्कल या पॉईंटकडं जायचं आहे आपल्याला. सर्कल हा पॉईंट लक्ष द्या व्यवस्थितरित्या. सर्कल म्हणलं की या ठिकाणी एक डेफिनेशन दिलेली आहे आपल्याला. द सेट ऑफ पॉईंट इन द प्लेन विच आर इक्विडिस्टन्स फ्रॉम द फिक्स्ड पॉईंट इन द प्लेन इज कॉल्ड अ सर्कल. एका फिक्स्ड पॉईंटपासून समान अंतरावर जर सेट ऑफ पॉईंट जर आपण या ठिकाणी असे जॉईन केले तर आपल्याला मिळणारी जी आकृती मिळते ती सर्कलची असते. ओके, आता काही टर्म्स आहेत सर्कलशी रिलेटेड. द फिक्स्ड पॉईंट इज कॉल्ड द सेंटर. जे मधला पॉईंट असतो त्याला सेंटर म्हणायचे. द सेगमेंट जॉईनिंग द सेंटर ऑफ द सर्कल अँड अ पॉईंट ऑन द सर्कल इज कॉल्ड द रेडियस. म्हणजे हा सेंटर आणि त्याच्यावरचा एखादा पॉईंट आपण असा जॉईन केला, सपोज त्याला नाव दिलं ओ सी, तर ही झाली त्याची रेडियस. द डिस्टन्स ऑफ पॉईंट ऑन द सर्कल फ्रॉम द सेंटर ऑफ द सर्कल इज कॉल्ड द रेडियस ऑफ द सर्कल. आणखीन एक डेफिनेशन दिलेली आहे की द डिस्टन्स ऑफ द पॉईंट ऑन द सर्कल फ्रॉम द सेंटर ऑफ द सर्कल. म्हणजे या सर्कलवरील कुठलाही एखादा पॉईंट घेतला आणि त्याचं आणि सेंटरमधलं डिस्टन्स जे आहे ते डिस्टन्स असतं, ती रेडियस असते त्या सर्कलची. द सेगमेंट जॉईनिंग एनी 2 पॉईंट्स ऑन द सर्कल इज कॉल्ड कॉर्ड. कुठलेही 2 पॉईंट घ्या आणि त्यांना जोडा तर तो काय असतो, रेडियस. ओके, अ कॉर्ड पासिंग थ्रू द सेंटर ऑफ द सर्कल इज कॉल्ड डायमीटर ऑफ द सर्कल. म्हणजे डायमीटर मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, डायमीटर ही सुद्धा एक प्रकारे काय असते, कॉर्डच असते. जसं आपण याला या ठिकाणी नाव दिलं ए बी. आता ही सेंटरमधून जाते म्हणून या ठिकाणी आपल्याला डायमीटर असं म्हणायचं. ओके, सो अशा पद्धतीने ह्या काही टर्म्स आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत. आता आपल्याला काही सर्कल्सचे प्रकार म्हणता येईल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सर्कल पाहिजेत. कॉन्ग्रुएंट सर्कल म्हणलं की ज्याच्या रेडियस सारखे असतात त्याला आपण कॉन्ग्रुएंट सर्कल म्हणतो. आणि एकपेक्षा जास्त सर्कल आहेत आणि त्यांचा सेंटर एकच आहे, त्यावेळेस त्या सर्कलला द सेम सेंटर डिफरंट रेड आहे. आता वेगवेगळे सर्कल म्हणल्याच्यानंतर रेडियस डिफरंट असणार आहेत, बरोबर.
आणि मग अशा वेळेस जर सेंटर सारखे असतील आणि रेडाय ह्या सारख्या असतील आणि रेडाय वेगवेगळ्या असतील, त्याला कॉन्सेंट्रिक सर्कल असं म्हणायचं. कॉन्ग्रुएंट म्हणजे एकरूप वर्तुळ, कॉन्सेंट्रिक म्हणजे एककेंद्री वर्तुळ. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, हा 10वीला महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. सर्कल दोन पद्धतीने एकमेकांना टच करतात, एक्सटेरियर आणि इंटेरियर. याचा एक स्पेशल थेरम पण आपल्याला 10वीला पाहायला मिळेल, टचिंग सर्कल थेरम. ओके, सो वेगवेगळ्या पद्धतीनं टच करतायत, त्यांचा कॉमन पॉईंट एक असतो, म्हणजे डिफरंट सेंटर्स असतात, डिफरंट रेडाय, ओनली वन कॉमन पॉईंट. मग कोणता कॉमन पॉईंट आहे की जिथं ते टच होतात. इथं एक टच झाले, तिथे तर इंटरसेक्टिंग सर्कल्स असं म्हणलं तरी चालेल. आणि आता हे टचिंग सर्कल, काय म्हणायचं आहे त्याला, टचिंग सर्कल. हा भाग तुम्हाला 10वीला फार महत्त्वाचा आहे. सर्कल्स इंटरसेक्टिंग इन 2 पॉईंट्स. आता हे सर्कल एकमेकांना दोन वेगवेगळ्या पॉईंटमध्ये टच करतात. यांचे सेंटर्स वेगळे आहेत, रेडायसुद्धा वेगळे आहेत, आणि इथं दोन कॉमन पॉईंट्स असतात. अशा पद्धतीनं कॉन्ग्रुएंट सर्कल, कॉन्सेंट्रिक सर्कल आणि सर्कल्स इन अ प्लेन आणि सर्कल इंटरसेक्टिंग इन 2 पॉईंट्स, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवायचा. ओके, सो प्रॉपर्टीज ऑफ कॉर्ड हा याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. तर यासाठी इथं एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे की एव्हरी स्टुडंट इन अ ग्रुप विल डू दिस ॲक्टिव्हिटी. ड्रॉ अ सर्कल इन युअर नोटबुक, draw any chord of that circle, draw perpendicular to the chord through the center of the circle, measure the lengths of the two parts of the chord. Group leader will prepare a table and other student will write their observations. म्हणजे या ठिकाणी कुठलेही तुम्हाला कॉर्ड काढायच्यात आणि त्या ठिकाणी तुम्हाला सेंटरमधून त्याच्यावर एक परपेंडिक्युलर काढायचं आहे, जसं इथं काढलेलं आहे OP दिसतो आहे सगळ्यांना, AB वर. सपोज आपण गृहीत धरलं समजा की AB जे डिस्टन्स आहे ते म्हणजे रेडियस जी तुमचं कॉर्ड जी येणार आहे त्याच्यापेक्षा हाफ असणार आहे. आणि याच्यावरूनच पहिली प्रॉपर्टी आपल्याला इथं डिसाईड होणार आहे. ॲक्टिव्हिटीवरून ती ॲक्टिव्हिटी करू शकता. सपोज समजा हे 6 आहे, तर AP 3 सेंटीमीटर येईल आणि BBसुद्धा 3 सेंटीमीटर या ठिकाणी येईल. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके, सो आता या ठिकाणी थेरम दिलेले आहेत. ॲक्टिव्हिटी 1वरून तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळेल की अ परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ अ सर्कल ऑन इट्स कॉर्ड बायसेक्ट द कॉर्ड. म्हणजे सर्कलच्या सेंटरमधून कॉर्डवर काढलेला जो लंब आहे तो त्याला दुभागतो. बायसेक्ट म्हणजे दोन सारख्या भागामध्ये विभागतो. तर हे स्टेटमेंट झालं. मग गिवनमध्ये आपल्याला काय करायचं, सेगमेंट AB इज कॉर्ड ऑफ अ सर्कल विथ सेंटर O, बघा इथे घेतलं आहे आपण, आणि सेगमेंट OP परपेंडिक्युलर कॉर्ड AB. मग प्रूव्ह काय करायचं आहे, बायसेट करतात म्हणजे AP आणि PB आपल्याला सेम दाखवायचे, म्हणजे सेगमेंट AP कॉन्ग्रुएंट सेगमेंट BP. आता सरळ सरळ इथं दोन ट्रायंगल आहेत. मग आता सेगमेंट OA आणि OB जर काढला आपण, तर OP आणि OPBमध्ये सरळ हे सेगमेंट OP आणि OPB 90 डिग्री आहेत, म्हणून OP परपेंडिक्युलर कॉर्ड AB म्हणलं आहे. सेगमेंट OP कॉन्ग्रुएंट सेगमेंट OP आहेत, याच्या कारण हे कॉमन साईड आहे. आणि हे जे दोन आहेत OA आणि OB हे इक्वल रेड ऑफ द सेम सर्कल आहेत आणि हायपोटेनससुद्धा आहेत. यावरून हायपोटेनस साईड थेरमनुसार हे दोन कॉन्ग्रुएंट दाखवले, तर P आणि PB आपण इक्वल म्हणू शकतो. त्याचं कारण करस्पॉन्डिंग साईड्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल. असा सोपा असा थेरम आहे, महत्त्वाचा आहे. स्टेटमेंट लक्षात ठेवा, परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ अ सर्कल ऑन इट्स कॉर्ड बायसेक्ट द कॉर्ड. तशीच एक दुसरी ॲक्टिव्हिटी जर आपण केली, सेंटरमधून एव्हरी स्टुडंट फ्रॉम द ग्रुप विल दिस ॲक्टिव्हिटी प्रत्येकानं करायची. ड्रॉ अ सर्कल इन युअर नोटबुक, ड्रॉ अ कॉर्ड ऑफ द सर्कल, join the midpoint of the chord and center of the circle, measure the angles made by the segment with chord, discuss about the measures of the angle, which property do the observation suggest. म्हणजे एक सर्कल काढा, सर्कल काढल्यावर त्याला कॉर्ड काढायचं, त्याचा मिड पॉईंट आणि सर्कलचा सेंटर यांना जोडायचं आहे, आणि त्यावेळेस जो अँगल तयार होतो तो परपेंडिक्युलर असणार, म्हणजे 90 डिग्री. म्हणजे काय थेरम काय सांगतो की the segment joining the center of the circle and the midpoint of the chord is perpendicular to the chord.
अतिशय सोपं आहे. त्याचा याला कॉन्व्हर्स म्हणलं तरी चालेल वरच्या प्रॉपर्टीज. ओके, सो बघा मग गिवनमध्ये काय सेगमेंट ए बी कॉर्ड आहे विथ सेंटर ओ आणि पी त्याचा मिड पॉईंट आहे आणि त्याचबरोबर दॅट मीन्स सेगमेंट ए पी ही पी बीला कॉन्ग्रुएंट आहे. हे अगोदर ऑल्टरनेट सांगितलं. ओके, आता प्रूफमध्ये काय आहे की ओ पी परपेंडिक्युलर कॉर्ड ए बी आपल्याला प्रूफ करायचं आहे. त्यासाठी सेम पद्धतीने गेलो, ते 2 ट्रायंगल घेतले. इथं मात्र आपल्याला ओ ए आणि ओ बी सारखं आहे, इक्वल ऑफ द सेम सर्कल. ओ पी कॉन्ग्रुएंट आहे, कॉमन साईड आहे आणि सेगमेंट ए पी आणि पी बी हे आपल्याला इथं ऑलरेडी दिलेलं आहे गिवन. यानुसार हे 2 ट्रायंगल आपण एस टेस्ट ऑफ कॉन्ग्रुएन्सनुसार सारखे दाखवू शकतो आणि ओ पी ए कॉन्ग्रुएंट ओ पी बी कॉन्ग्रुएंट अँगल ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल या पद्धतीनं या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला. तर या पद्धतीने हे 2 अँगल जर आपण सारखे दाखवले, आता ओ पी ए आणि ओ पी बी दोन्ही सारखे दाखवले पण आपल्याला ते 90 डिग्री प्रूव्ह करायचं. मग या दोघांची बेरीज 180 कारण हे लिनियर पेअर आहेत. मग दोन्हीही अँगल सारखे आहेत म्हणून ओ पी एला सुद्धा ओ पी बी म्हणलो होतं आपण फ्रॉम इक्वेशन 1 वरून, कारण हे 2 कॉन्ग्रुएंट आहेत. मग ओ पी बी आणि ओ पी बी 2 अँगल ओ पी बी इज इक्वल टू 180 डिग्री. हे 2 मल्टिप्लिकेशनमधले डिव्हिजनमध्ये गेले 180 डिवाइड बाय 2 90 डिग्री आणि ओ पी बी 90 याचा अर्थ सेगमेंट ओ पी परपेंडिक्युलर कॉर्ड ए बी. अशा पद्धतीनं हे 2 महत्त्वाचे थेरम आणि या ठिकाणी काही प्रॉपर्टीज आणि महत्त्वाचं या ठिकाणी पॉईंट्स आपण पाहिलेले आहेत. तर याच्या आधारे आपण आता प्रॅक्टिस सेट पहिला सोडवू शकतो. सॉलिड एक्झाम्पल आणि प्रॅक्टिस सेट याच्याबद्दल आपण पुढील तासिकेमध्ये पाहू. नक्कीच तुम्हाला समजलं असेल. लाईक करा, शेअर करा आणि या ठिकाणी कमेंटमध्ये समजलं का नाही सांगा. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये मला कळवा. ओके, थँक्यू.